जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवणार आहोत. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण ऑलाइट मशीन याबद्दल बनवणार आहोत. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग जरासं वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर अलर्ट मशीन ॲपमध्ये आपल्याला बुकमार्क प्रेशर लिंक आणि शिकपिक प्रेशर लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रेशर लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काहीचे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये आपण बुकमार्क केलेले ॲड होऊन जाणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि आपला शिकपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं एक ग्रुप दिसणार आहे आणि एक लेअर दिसणार आहे. त्याच्यावरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी 2 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला तिथं लेअर परत आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत आणि समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. आपल्या खालच्या लेअरवरती टच करायचं आहे. टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला अशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या ग्रुपवरती टच करायचं आहे. परत आपल्याला टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि अशा पद्धतीने ग्रुप पण आपल्याला वाढवून तिथं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं शिकपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आता ते समोरच्या त्या 2 लेअर आहेत त्या पण आपल्याला तिथं त्याच्यावरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी 2 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे आणि आपला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत यायचं आणि आपल्याला परत ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून पेस्ट 2 लेअर करून द्यायचे आहेत आणि आपल्याला परत समोरच्या बीटपर्यंत जाऊन आपल्या लेअर तिथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती जाऊन वाढवून घ्यायचे आहेत आणि आपला ग्रुप पण तिथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती जाऊन वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं समोर यायचं आहे आणि आपला जो पहिल्या आपण 2 एक ग्रुप आणि एक लेअर पेस्ट केलेले आहे ते परत आपल्याला इथं कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर करून घेतल्यानंतर आपल्याला इथं परत आपल्या 2 नंबरच्या ग्रुपच्या शेवटी यायचं आणि परत तो पहिले जे ग्रुप पेस्ट केले आहेत तेच आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचे आहेत आणि समोरच्या बीटपर्यंत जाऊन त्याचा समोर जो पार्ट गेलेला आहे तो आपल्याला तिथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती जाऊन कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं यायचं आहे आणि आपला जो 2 नंबरचा ग्रुप आहे तो आपल्याला परत तिथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर आपल्याला परत आपला जो 1 नंबरचा ग्रुप त्या पेस्ट केलेला आहे त्या समोर जाऊन आपल्याला ग्रुप तिथं पेस्ट करून द्यायचा आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जाऊन तो ग्रुप तिथंपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथे दोन्ही पण इमेजेस चेंज करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला तिथं हवा असलेला इमेजेस तिथं आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे आणि आपल्या ग्रुपमध्ये जाऊन पण आपल्याला तिथं ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं आपला इमेज तिथं चेंज करून घ्यायचं आहे. तर आपल्याला दोन्ही ग्रुपमध्ये आपल्याला इमेजेस तिथं चेंज करून घ्यायचे आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला इथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत आपल्याला ते दुसऱ्या इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला बीटप्रमाणे सर्व इमेजेस आता लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत.
तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर पाहणं आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला शेकी पिक द्यायचे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथे शेकी पिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे समोर यायचं आहे. समोर आपल्याला इथे यायचं आहे एक नंबरच्या इमेजपर्यंत यायचं आहे. इथं आपल्याला ग्रुप सोडून समोर जो इमेज आहे त्या इमेजपर्यंत यायचं आहे. त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला तिथे इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथे 2 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि परत आपल्याला तिथं तिसऱ्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला 2 सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत हे 2 सोडून द्यायचे आहेत आणि हा एक इथे घ्यायचा आहे. असं करत आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथे शेकी पिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपले 2 ग्रुप सोडून द्यायचे आहेत आणि त्या समोरचा आपल्याला आता या मध्यातल्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचा आहे. परत आपल्याला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्या या पहिल्या इमेजवरती आपण इफेक्ट दिलेला आहे. तर आता त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे आणि हा 2 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि जिथं एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत त्याच्या आधीचा जो इमेज आहे तिथं आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं शेकी पिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आता आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बिट दिलेला आहे. एक्स्ट्रा 2 बिट दिलेला जो इमेजेस आहे त्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जिथं आपण एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत त्या इमेजेसला आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं एक स्पार्टिकल व्हिडिओ आपण दिलेला आहे तो तिथे ॲड करून घ्यायचा आहे. स्पार्टिकल व्हिडिओ घेतल्यानंतर त्याच्यावरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग एफिशियंटमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. लास्टपर्यंत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ आपल्याला इथं थोडासा लहान पडणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ते व्हिडिओवरती टच करायचं आहे. इथं डुप्लिकेट लेअर आपल्याला करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं ते पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. लास्टपर्यंत आल्यानंतर तिथून त्याचा उरलेला जो पार्ट आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ इथं बॉर्डर PNG आणि चॅनल आपल्या नावाचं लोगो असेल तर नावाचा लोगो तिथं लावून घ्यायचा आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सेटिंगच्या बाजूला ॲरो दिला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.